नमस्कार, मी सना दळवी. सुरेश भट, मराठी गझल सम्राट ह्यांचा आज जन्मदिवस 15 एप्रिल रोजी. मराठी काव्यात सुबोध आणि छंदोबद्ध काव्याकडे वळवून महाराष्ट्रभर ह्या गझलेचे वादळ निर्माण करणाऱ्या ह्या अवलियाला, ह्या द्रष्ट्या व मनस्वी कवीस विनम्र अभिवादन करून मी आज त्यांच्याच एका कवितेचं अभिवाचन आपल्यापुढे सादर करते आहे. त्याचं शीर्षक आहे आकाश उजळले होते. ऐका तर. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमासकडे विसरूया. गेलेल्या आयुष्याचा मधुमासकडे विसरूया. पाऊल कधी वाऱ्याने माघारी वळले होते. मी ऐकविली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी ऐकवली तेव्हाही माझी हीच कहाणी. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतेच तुझ्या हृदयाशी मी भास कवळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते.